बाबा खूप बोर होतंय. काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय महाराष्ट्र आयोजित ज्ञानेश्वर माऊलींच्या 750व्या जयंती वर्षानिमित्त आध्यात्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम ज्ञानी यांचा राजा मोगरा फुलला कार्यक्रमाचं आयोजन राज्यभरात करण्यात आलं. हा कार्यक्रम बुधवारी सायंकाळी सावंतवाडी येथील बॅरिस्टर नाथपाई सभागृहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचा शुभारंभ सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी व्याख्याते गणेश शिंदे, कोकण मराठी साहित्य परिषदेचे उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे, विनायक गावस, कार्यक्रम संयोजक सिद्धेश कुंटे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात ज्ञानेश्वरीचे तत्वज्ञान आणि माऊलींचा जीवनप्रवास यांचा सुरेख संगम घडवून आणण्यात आला. प्रसिद्ध निरूपणकार गणेश शिंदे यांनी आपल्या ओघवत्या वाणीतून माऊलींच्या जीवनातील आपेगाव ते आळंदीपर्यंतच्या प्रवासाचं भावस्पर्शी वर्णन केलं. तर गायिका सन्मिता धापटे शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सादर केलेले अभंग गायन खास आकर्षण ठरले. त्यांच्या सुरांनी उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. त्यांना पार्श्वगायक प्रतीक्षा हुडे, तबला अभिषेक पवार, संवादिनी स्वप्नील घाटोळे, बासरी कीर्तेश बाविस्कर, पकवाज विवेक शुळकर, साईड रिदम नरेंद्र काळे, कीबोर्ड प्रणव देशपांडे यांनी साथ संगत केली. संत ज्ञानेश्वरांच्या पवित्र स्मृतींना आणि विचारांना स्वरांजली अर्पण करणारा हा कलाविष्कार उपस्थितांच्या स्मरणात दीर्घकाळ राहणारा ठरला. सावंतवाडीकर रसिकांनी या बहारदार कार्यक्रमाला टाळ्यांच्या प्रतिसादात दाद दिली. या पंढरपुरात या पंढरपुरात काय वाजत गाजत काय वाजत गाजत सोन्याचं वाशिंग लगीन
खरं तर संत ज्ञानेश्वर महाराजांनी तत्कालीन व्यवस्थेच्या विरोधात बंड पुकारलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ती परिस्थिती अशी होती की तिथे ज्ञानाला मुळात भाषेची मर्यादा होती, गुरु शिष्य परंपरेची मर्यादा होती. ज्ञानोबरायांनी या मर्यादा थोड्याशा बाजूला ठेवल्या. वेळ प्रसंगी व्यवस्थेला जाब विचारला. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रते, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञान देवे सार चोचविले. एक गुरु आणि एक शिष्य. ज्ञानोबरायांनी ही परंपरा थोडीशी बाजूला ठेवत हे सगळं ज्ञान सगळ्यांसाठी खुलं करून दिलं. येथे आहे सकलांचे अधिकार, इथं आता सगळ्यांना अधिकार आहे. मुळात संस्कृत आपल्यापैकी किती जणांना समजते? मर्यादा आहे. गीतेसारखा महान ग्रंथ तोही संस्कृतमध्ये होता, पण तो सर्वसामान्य लोकांना समजेल अशा प्राकृतमध्ये आला पाहिजे. ज्ञानोबरायांनी गीतेवरती भाष्य केलं, गीतेवरती टीका केली आणि ती संस्कृतमध्ये न करता मराठीमध्ये प्राकृतमध्ये केली आणि सगळ्यांना समजेल उमजेल अशा भाषेमध्ये ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ तुमच्या माझ्यासमोर मांडला. ज्ञानोबरायांच्या आपल्यावरती अनंत असे उपकार आहेत की त्यांनी ही सगळी कवाडं आपल्यासाठी खुलं करून दिली. ज्या शेताच्या बांधावरती मोटेचा कुईकुई आवाज येत होता, त्या शेताच्या बांधावरती ज्ञानोबरायांनी सरस्वतीचं विणावादन सुरू केलं. किती उपकार आहेत ज्ञानोबरायांचे. आणि मग हे ज्ञानोबरायांचं चरित्र येणाऱ्या पिढ्यांपर्यंत पोहोचावं, त्यांच्यापर्यंत तो विचार जावा, या साध्या सरळ हेतूनं या कार्यक्रमाचं आयोजन आहे. मला या कार्यक्रमाच्या सुरुवातीला पहिल्यांदा एक गोष्ट नमूद करायची. मीच काय, कुणीही काहीही सांगितलं तरी लगेचच्या लगेच त्या हो मध्ये हो मिसळू नये. आणि हीच आपल्या संतांची शिकवण आहे. ज्ञानोबराय हो मध्ये हो मिसळत नाही, तुकोबराय हो मध्ये हो मिसळत नाही, व्यवस्थेला जाब विचारण्याचं धाडस दाखवतात. तुकोबरायांनी तर विचारलं. तुकोबराय सांगतात, वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, एरांनी वाहवा भार माथा. तुकोबराय सांगतात, तुम्ही फक्त डोक्यावर भार घेऊन मिरवा वेदांचा, त्याचा अर्थ काय ना तो आम्ही जगाला सांगू. हे धाडस तुकोबरायांचं आहे. आपणही निवळ हो मध्ये हो न मिसळता थोडीशी चिकित्सा करता येईल का? हे खरं आहे का, बरं आहे का, चांगलं आहे का, वाईट आहे का, याचा सारासार विचार करून काय स्वीकारायचं आणि काय स्वीकारायचं नाही याचं तारतम्य आपल्याला बाळगता येईल का? हो मध्ये हो मिसळण्याचे तोटे आहेत. थोडंसं रिवर्स थोडंसं